Guys, welcome to the new vlog. Guys, खूप दिवसांनी मेळटा. Guys, आयज आयतार आमगेलो मेस्त आयतार फातर्पा. आमगे आरती बी आसा ते आमगे ग्रुपाची आणि भजन बी आसा. सगळे मज्जा येतली आयज. चल स्टार्ट करूया गायस. अवे भयाची आवेदा. हाय कर मरे. बाहेर चढले हवे. पप्पा पोय आमगेलो. अरे दागे मारतोण. नवयदा गाडे गाडे. भयणी बी बासा सगळे बासी आमगे फॅमिली आखी बी बाती आता ब्रुनो ओबे ब्रुनो बुकता मम्मी वाट लेता वाट उरा ना कांड के मगे हां ब्रुनो हां तोडना आमगे ओमनी इबो मम्मी एक काम बोलले मागेले वो डैडी बाय हाय गाइस अरे कपड़े मैं दबावले साला पुरो तिके नाव किती अरे तो कविता यूट्यूबर आहे तो ना हाय मोड मध्ये हाय त्याचे आमच्या सगळ्या आरती बॉस बदला नेक्स्ट रुद्र बंटी राजवीर बाहेर काय चल बरे